आज आपण करणार आहोत नारायणदास लाडू आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने, कारण सिंपल है तो सही है। करूया सुरुवात। सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, ही जी 1.5 कप साखर घेतलेली आहे ती भांड्यात काढून घेऊया आणि अर्धा कप आपण इथे पाणी घेतलंय ते त्यात घालूया। ह्याने होतं काय की ही साखर जी आहे ती पाण्यात विरघळते। आपण जर डायरेक्ट गॅस लावला तर काय होतं ना की पाणी आटून जातं आणि साखर तशीच राहते, म्हणून आपण ही थोडीशी साखर पाण्यात विरघळून घेतोय। इथे साखर आपण पाण्यात भिजवून ठेवली आहे, ती साईडला ठेवूया आणि तोपर्यंत रवा भाजूया। गॅस ऑन करूया। आता 2 कप रवा घेऊया। रवा आपण मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत आणि त्यात थोडं थोडं करून आपण तूप घालायचंय, पण त्याआधी 2 मिनिटं सुकाच रवा आपण भाजायचंय। 2 मिनिटं झालेली आहेत, थोडं थोडं तूप घालून आपण रवा भाजायचंय। आता इथे मी पाव कप एवढं तूप घेतलंय। आपण जे तूप आहे ते थोडं थोडं करून घालतोय, कारण त्यामुळे काय होतं ना की ते रव्याला सगळीकडे छान लागतं आणि आपला रवा अगदी व्यवस्थित भाजला जातो। रवा आता आपला ऑलमोस्ट भाजून झालेला आहे। आता आपण तो मोठ्या भांड्यात काढून घेऊया, कारण आपल्याला त्यात खोबरं घालून पुन्हा एकदा भाजून घ्यायचंय। हे 3 कप खोबरं आहे, हे आता आपण रव्यात घालायचंय। खोबरं घालून आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे, त्यांनी काय होतं ना की हे लाडू जास्त दिवस टिकतात। आपण आता 1 चिमूट एवढं मीठ घालायचंय। मीठ घातल्याने गोड पदार्थाची चव आणखी वाढते। खोबरं आणि रवा छान भाजून झालेला आहे, बघू शकता हे असं एकजीव झालेलं आहे सगळं आणि सुट्ट सुट्ट सुद्धा झालेलं आहे। तर आता काय करायचंय, आता गॅस एकदम बारीक करायचंय आणि इथे जे केशराचं दूध आहे हे अर्धा कप एवढं दूध आहे, त्यात मी केशर घालून घेतला होता। केशर ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल। तर हे दूध आता आपण ह्या रव्यात घालून रवा फुलवून घ्यायचंय। हे छान मिक्स करायचंय आणि गॅस बंद करायचंय। हे छान मिक्स झालेलं आहे। आता आपल्याला हे थंड करून घ्यायचंय। ह्यात जरी थोड्या तुम्हाला गुठळ्या वाटल्या तरी काही हरकत नाही, थंड झाल्यावर आपण त्या हाताने मोडायच्या आहेत। तोपर्यंत काय करूया ना की आपण जी साखर आणि पाणी एकत्र करून ठेवलं होतं त्याचा पाक करूया। जनरली पाक म्हटलं की आपल्याला थोडंसं टेन्शन येतं, अजिबात घाबरायचं नाहीये, कारण आज मी तुम्हाला एकतारी पाक कसा करायचा त्याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे। काय करायचंय, आपण मगाशी काय केलं होतं की साखर पाण्यात विरघळण्यासाठी ठेवली होती, त्यानंतर गॅस ऑन केला, साखर पूर्ण वितळवून घेतली आणि त्यानंतर अगदी 2 मिनिटं ते 3 मिनिटं पाण्याला उकळ येऊ द्यायचं की आपला एकतारी पाक तयार होईल। आता 1 टीस्पून वेलची पावडर घालूया। दोन मिनिटं उकळ आलेला आहे। आता आपण चेक करूया पाक आपला तयार आहे की नाही। आपला पाक तयार आहे। आता गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि आपलं खोबरं आणि रव्याचं जे मिश्रण होतं ते ह्यात घालायचंय। आपलं हे जे मिश्रण होतं ते पाकात अगदी छान मिक्स झालेलं आहे। आता गॅस बंद करूया। आपलं हे मिश्रण आता हात घालण्या एवढं थंड झालेलं आहे। आता आपण लाडू वळणार आहोत, पण जर तुम्हाला गरम वाटत असेल तर हाताला थोडंसं तूप घेतलं तरी सुद्धा चालेल। अशा प्रकारे आपले नारायणदास किंवा राघवदासही म्हणू शकता लाडू तयार आहेत। कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा। नैवेद्यासाठी अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे। करून बघितलीत की मला कळवायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।